अशोक खराच्या सिन्नरमधील फार्म हाऊसवरच्या कर्मचाऱ्यांची एसआयटीकडून चौकशी झाली होती. तर एसआयटी चौकशीनंतर कर्मचाऱ्यांनी जी 24 तासला पहिली प्रतिक्रिया दिली. आपण 6 महिन्यांपासून या फार्म हाऊसवर काम करतो. शेती बघणं, झाडांना पाणी घालणं, गार्डन बघणं, बंगल्याची साफसफाई करणं हे काम करतो. 17 एकरात उभा असलेल्या या फार्म हाऊसवर खरात महिन्यापासून 3 ते 4 वेळा यायचा, महिन्यातून 3 ते 4 वेळा यायचा अशी माहिती कर्मचाऱ्यांना दिलेली आहे. आम्ही दोघं नवरा बायको फार्म हाऊसमध्ये काम करतो. 2 मुली आहेत सोबत. किती दिवसांपासून तुम्ही इथे 6 काम? महिन्यापासून. म्हणजे तुम्हाला आणि आता जे सगळे प्रकार समोर येत आहेत, तुम्हाला काही याची कल्पना लागली होती का पूर्वी? नाही काहीच नाही, कल्पना काहीच नाही. त्यांचा स्वभाव तुमच्याबरोबर कसा असायचा? तुमच्याशी कधी बोलायचे? एकदम क्लिअर होता स्वभावामध्ये काहीच फरक नव्हता. तुम्हाला कधी चौकशीला बोलवलं होतं? किती दिवसापूर्वी? 2-3 दिवस व्हायला चौकशीला बोलवलं.